नमस्ते. आज मी आत्यासाठी आणि आजीसाठी आहे ना पनीरची भाजी बनवते आहे. म्हणजे पनीरचं ते रेसिपीचं नाव आहे पनीर दो प्याजा. त्यासाठी पनीर बघा कसे कापले जातात आहेत. हा कसं लांब लचक होतं ना मोठा. लांब होता ना त्याचे कसे स्लाइस करायचे पातळ आपल्याला पाहिजे. हे बघ असे. आणि हे कसं हे 200 ग्राम होता आणि कमी पडेल आम्हाला म्हणून मी असं छोटा आणलं 100 ग्राम तर ते ऑलरेडी पीस होते. होय. पण आपल्याला असे पीस हवेत. असे पातळ पाहिजे. फ्लॅट है ना चप्पट. चप्पट पाहिजे असे पातळ. पनीर दो दो प्याजा. एक प्याजा दुसरा प्याजा. कांद्याचे 2 प्रकार केले. आता इथे मी पॅन ठेवलाय तवा त्याच्यामध्ये तेल टाकलाय आणि आपल्याला त्याच्यामध्ये पनीर आहे ना शॅलो फ्राय करायचं आहे. आता इथे आपल्याला पनीर फिरवून घ्यायचं बघा. पनीर असं चांगलं फ्राय करून घ्यायचं असा फ्राय. बरोबर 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 असंच कलर आला पाहिजे ना. असा कलर आला पाहिजे. मला खूप आवडतं पनीरची रेसिपी पदार्थ. आता पाणी थोडंसं गरम करून घेतलंय त्याच्यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे. थोडंसं टाकायचं मीठ. तर हा पाणी कशाला आपल्याला ते त्याच्यामध्ये आहे ना हे पनीरचे आता फ्राय तुकडे टाकायचे. हे तुकडे टाकायचे आपले झालेले आहे. हे आपण आता त्याच्यामध्ये टाकूया. आता इथे मी पनीर फ्राय करून घेतलाय आणि कोमट पाण्यामध्ये टाकून ठेवलंय. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलंय फक्त. आणि हे फक्त 10 मिनिटं ठेवायचे. ओके. 10 मिनिटांनी आपण ताटामध्ये काढून घ्यायचे. ओके. आता तोपर्यंत मी कढई ठेवली आणि कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप आणि तेल मिक्स करून टाकायचं आहे. आता पहिला मी तूप टाकते 1 चमचा. ते घट्ट आहे तूप. 1 चमचा टाकते. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे पनीर फ्राय केलेलं आहे ना हे तेल वापरायचं. आता इथे तेल आणि तूप टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये बघा मसाले काय काय घेतले. तेजपत्त्याचं पान, थोडीसं दालचिनीचा तुकडा, 4-5 काळी मिरी, 1 वेलची, हिरवी वेलची, 1 मसाला वेलची आणि अर्धा चमचा जिरा. ओके. आता हे सर्व मसाले याच्यामध्ये टाकायचे. आता त्याच्यामध्ये आपले कांदे टाकायचे. कांदे 2-3 बारीक करून घेतले ते कांदे टाकते. 2 मोठे ना 3 मीडियम आहेत ना. असे घेतले. तर कांदा कसा लालसर पूर्ण लाल करून घ्यायचा आहे. ओके करा. फ्राय करतो ना तसा करून घ्यायचा आहे. आता इथे कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण पनीरचे 10 मिनिटं झाले पाण्यामध्ये टाकून. आता तो काढून घेते. तुम्ही मोठे मोठे पीस केले ना तरी पण चालेल. दाबून बघू त्याला. गरम सॉफ्ट झाले. गरम आहे. गरम आहे. तू हात घालू नको गरम गरम मध्ये. एकदम मऊ झाले. केक सारखा झाला. रसगुल्ला. सॉफ्ट झाले म्हणजे. कांदा चांगला फ्राय झालाय. मस्तपैकी लाल झालाय बघा. जाडी वेलची पण आहे ना त्याच्यामध्ये. हो. तेवढी मोठी टपोरी. बघ ना तू घे ना टपोरी झाली. आता त्याच्यामध्ये आहे ना आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा. मला हसवला तर मी स्टार्ट व्हायला हसायला बघ. आता अजून नको आली. असं नको रेसिपी तयार होते. थोडीशी हळद टाकते. आलं लसूणची पेस्ट आपण 1 चमचा घेतली आहे ना. आणि हळद थोडीशी हळद. आता इथे मी टोमॅटो टाकते. हे मी चांगले 2 टोमॅटो घेतले मोठे आणि बारीक कापून घेतले बघा. म्हणजे बारीक कापले की जरा ग्रेव्ही लवकर होते. ओके. 2 टोमॅटो घेतले. आता त्याच्यामध्ये ना थोडासा मीठ टाकायचा म्हणजे टोमॅटो लवकर शिजतं. लवकर आळून जातात. ग्रेव्ही होते. टिप रेसिपीची टिप्स. आता हे आपलं एकजीव होईपर्यंत म्हणजे टोमॅटो चांगला शिजेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे ना. पूर्ण ग्रेव्ही बनेल तेल सुटेपर्यंत. आता आपली ग्रेव्ही मस्त बनली आहे. चांगली बनली एकदम आणि सुगंध पण छान येतोय.
तर त्याच्यात मसाले वगैरे काय टाकले नाही तरी पण सुगंध येतोय. आता थोडा गॅस बारीक करते आणि इथे मी आता मसाल्याची तयारी करते. आता इथे दही घेतलाय, जरा तो दही आहे ना मिक्सरला फिरवून घेतलाय, म्हणजे फेटून घेतला. आता याच्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर, आपला मसाला घरातला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, ओके. आणि अर्धा चमचा बडीशेप पावडर. आता ही बडीशेप पावडर कशी केली तर ती पहिले बडीशेप गरम करून घेतली चांगली कुरकुरीत, आणि पोलीपाटावर आहे ना ती अशी कणगटून घेतली अरे वा. लाटणीने, म्हणजे आपली झाली ना पावडर. अर्धा चमचा आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहिती असेल तरी विचारतो, दहीमध्ये आपण का असा मसाला टाकतो? म्हणजे दहीमध्ये मसाले मिक्स होतात चांगले, दही फुटत पण नाही. बरोबर. ग्रेव्ही आहे ना मसाल्याची, ही सर्व या ग्रेव्हीमध्ये ओतायची. आता आपण दहीची ग्रेव्ही टाकली आहे ना, 2 मिनिटं फक्त ढवळायचे चांगलं. चांगली 2 मिनिटं आहे ना ग्रेव्ही जरा शिजवून घ्यायची फुल गॅसवर. आता त्याच्यामध्ये पाणी टाकते. आता चांगली उकळी आली आहे, कड आलाय त्याला. आता त्याच्यामध्ये आहे ना पनीर टाकायचा आणि 2 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं. आता याच्यामध्ये तडक्याची तयारी करते. इथे आपली ग्रेव्ही बनते, पनीर टाकलाय, 1 चमचा तूप घेतलाय मी. हा तूप आहे ना घट्ट आहे थोडा. आता इथे आपल्या तडक्याचा भांडा नाही ना, आपलं काहीतरी करायचं कशात तरी. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा घेतले, जिरा टाकते तडक्यासाठी. त्याच्यामध्ये हिरवी मिरची बघा अशी चिरून घेतली आहे अशी. आता त्याच्यामध्ये सुकी लाल मिरची, मिरची अंगावर उडते, लांब राहायचं. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे धने पण आहे ना असे लाटणीने करंगटले जराशे, म्हणजे त्याचे 2 तुकडे करायचे धन्याचे, 2 भाग. अर्धा चमचा धने, आणि आपला हा मोठा 1 कांदा. मी तर छोटे छोटे कांदे घेतले होते, 2-3 कांदे, त्याचे असे पीस कापले. हा, जरा 2 मिनिटं असे फिरवून घ्यायचे. तडक्याचा वास आलेला आहे, चांगला सुगंध आलेला आहे. आपला तडका वस्तू तयार झालेला आहे. आता इथे आपला तडका तयार होतोय, तोपर्यंत आपण इथे गरम मसाला टाकून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला, कलर किती छान आलाय है ना, सुगंध पण मस्त आलाय. आता इथला गॅस बंद करते आणि आपल्याला हा तडका त्याच्यामध्ये वरून ओतायचा आहे. पनीर दो प्याजा. हा, दो प्याजा म्हणजे हा असं वरून आपण कांदा टाकतो ना. आता हे जेव्हा दाताखाली येईल ना का कांदा, तेव्हा चांगलं वाटतं, मस्त वाटत. कांदा आणि धने दाताखाली येतात ना. आणि मिरची आली तर मिरची आली तर तू हसू नको. चांगला झोंबेल मिरची आली तर. सू होईल नाकातून. गॅस बारीक करते. किती मिनिटासाठी? 2 मिनिटं ठेवूया. आजी बघ बाहेर हवी कॉमेडी करते. योग करते आजी. आता आपण त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकूया. आता आपली डिश पुरी झाली. हा, आता गॅस बंद करते आणि आजीला आतेला आहे ना भाकरी बरोबर खायला देते. चला रेडी, एकदम रेडी, मस्त झाले बघ, कलर पण छान आला. पनीर दो प्याजा. हा, आता इथे बघा आपली रेसिपी रेडी आहे. पनीर दो प्याजा. 2 प्याजा म्हणजे 2 प्लेट, 2 भाकऱ्या, आणि खाणारे पण 2. हा मम्मी, पनीर दो प्याजा, बनवले ना. पनीर दो प्याजा, 2 प्याजा. हा, 2 प्लेट, 2 भाकरी, 2 माणसं खायला. या कलेक्टर, चला खावा. ही 1 प्लेट ना, 1 प्लेट जराशी अजून मोठी घेतली ना हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये ना 200 रुपयाच्या खाली देणार नाही. 150-200 रुपये कमीत कमी सांगतोय मी. तुमच्यासाठी बनव, तरी पण घे ना तू. मस्त भारी. आजीने अजून खाल्ला पण नाही. खाऊ घ्या पूर्ण पनीर तो आजी. घे ना, घे ना. बघा कसं मस्त एकदम छान, एकदम भारी. छान झाले, मस्त भारी.
जेवा तुम्ही आता हे सर्व खाऊन टाका. मस्त आहे, एकदम सुंदर छान. झालंय. ते रेसिपी तुम्ही पण अशाच प्रकारे बनवा. कशी वाटली ते सांगा. कशी वाटली ते चांगलं सांगा. चांगलं तुम्ही बनवा. पण खायला या. आपल्या घरात वयस्कर माणूस असेल त्यांना खायला द्या भरपूर. पनीर तर एकदम नरम असतो ना, खाणार आजी. बघा आजीने घातलं. वा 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 आजी, खुश केलं तुम्ही मला. तेच हा. आणि पनीर आवडतो तिला, आवडतो आजीला पनीर. आणि झालाय पण चांगला आहे. एकदम टेस्टी झालाय. टेस्टी झालाय. छान. हॉटेल रेस्टॉरंट मध्ये खातात तसं ना. कलेक्टरला आवडला म्हणजे बघा. कलेक्टर खुश. बस मग तुम्ही पण आता तुम्ही पण आमच्या व्हिडिओला लाईक द्या, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. घंटी वाजवा. बाय. बाय. बाय.